मिठबंदर रोड परिसरामध्ये संकटमोचन हनुमान मंदिर पुन्हा एकदा दिमाखात उभं राहिलं आहे. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या सहकाऱ्याने या मंदिराचा जीर्णोद्धार आणि सभामंडप बांधकामाचं काम नुकतंच पूर्ण झालं आहे. या मंदिरातील मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा नुकताच अत्यंत भव्य समारंभामध्ये संपन्न झाला. यावेळेस विविध धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, कलशारोहण, ध्वजारोहण आणि देवाला अभिषेक संत संन्यासी शिवरूपानंद स्वामी यांच्या हस्ते करण्यात आला. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. मंडळाचे अध्यक्ष श्री गोपाळ रामचंद्र लांडगे यांच्या पुढाकाराने हे सगळं काम यशस्वी झालेलं आहे. या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या सोहळ्याला मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, माजी आमदार रवींद्र फाटक, अध्यक्ष श्री गोपाळ लांडगे, स्वप्नील लांडगे, माजी महापौर मनोहर गाढवे, ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त श्री संदीप माळवी, अशोक पाटोळे, माजी नगरसेवक बाळा राऊत, परिवहन समिती सदस्य प्रकाश कोटवानी, माजी नगरसेवक गिरीश राजे, कामगार नेते प्रकाश बडकवान आदी मान्यवर उपस्थित होते.